नमस्कार मित्रांनो आणि स्किल्स संवादच्या आजच्या भागात तुमचं मनपूर्वक स्वागत. तुमच्यापैकी अनेकांनी मेहमूदने गायलेलं गाणं ऐकलं असेल. ना बीबी ना बच्चा ना बाप बडा ना मैया, द होल थिंग इज दॅट की भैया सबसे बडा रुपया. हे आयुष्यातील एक सत्य आहे, पण हेही सत्य आहे की या रुपया कधी स्थिर राहत नाही, सतत फिरत असतो आणि फिरतं ठेवण्यात भूमिका निभावतं ती स्टॉक मार्केट इंडस्ट्री. या इंडस्ट्रीमधलं पहिलं आणि शेवटचं वाक्य आहे, भाव ही भगवान है. पण आपण याबद्दल का बोलतोय? स्टॉक मार्केट म्हणजे जुगार आहे, जुगार. इथपासून सुरू झालेला मराठी माणसाचा प्रवास आज स्टॉक मार्केटमध्ये लुक्रेटिव्ह करिअर शोधण्यापर्यंत तर आला आहेच. पण याही पुढे जाऊन त्यात आपला एक छोटासा व्यवसाय असावा हे स्वप्न बघून ते सत्यात उतरवण्यापर्यंत आलेलं आहे. आज आपण अशाच एका सत्यात उतरलेल्या स्वप्नाची स्फूर्तिदायक कहाणी बघणार आहोत आणि या ओघाओघातच या क्षेत्रामधील जॉब्स बाबतही माहिती करून घेणार आहोत. तशा स्टॉक मार्केटमध्ये बऱ्याच प्रकारच्या संस्था आहेत, जसं काही ॲसेट मॅनेजमेंट कंपनी, डिपॉझिटरीज, स्टॉक एक्सचेंज आणि सर्वांचं नियमन करणारी सेबी वगैरे. आज आपण त्यापैकी एका भागापुरती चर्चा करणार आहोत. तो भाग म्हणजे स्टॉक ब्रोकिंग आणि म्युच्युअल फंड्स डिस्ट्रीब्युशन आणि यामधील नोकरी व्यवसायाच्या संधी. खरं तर 150 कोटी लोकसंख्येच्या आपल्या देशात आज फक्त 13 कोटी लोकांचे स्टॉक मार्केटमध्ये खाते आहे आणि त्यापैकी फक्त 4 ते 5 कोटी ॲक्टिव्ह आहेत. सेबीच्या अंदाजानुसार ही संख्या पुढल्या 4 वर्षात दुप्पट होणार आहे. म्युच्युअल फंडचा विचार केला तर आज फक्त 6 कोटी लोकांचे म्युच्युअल फंड अकाउंट आहेत आणि पुढल्या काही वर्षात ही संख्या तिप्पट ते चौपट वाढेल असा अंदाज आहे. कल्पना करा की आज 4 ते 5 लाख लोकांना रोजगार देणाऱ्या या क्षेत्रामध्ये या क्षेत्राच्या विस्तारामुळे पुढल्या 4 वर्षात किती नवनवीन रोजगार निर्माण होतील. म्हणूनच या दोन क्षेत्रातील नोकरी व्यवसायाच्या संधींचा आढावा आपण आज घेणार आहोत. यासाठी आपल्याकडे आले आहेत, खरं तर आपण त्यांच्याकडे आलो आहोत, ते व्यावसायिक संदीप बारावकर आणि संतोष चपटे. संदीप, वेलकम. संतोष, वेलकम. धन्यवाद सर. संदीप आणि संतोष यांची फायनान्शियल सर्व्हिसेस कंपनी आहे. त्यात स्टॉक ब्रोकिंग आणि म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटरशिप आहे. अनेक वर्ष स्टॉक ब्रोकिंग कंपनीमध्ये नोकरी करून अनुभव घेऊन त्यांनी 9 वर्षापूर्वी या व्यवसायात पाऊल टाकलंय आणि आज ते कल्याण, डोंबिवली, ठाणे परिसरात यशस्वीपणे हा व्यवसाय करत आहेत. त्यामुळे आपल्याला नोकऱ्यांच्या माहितीसोबतच यशस्वी व्यवसाय कसा करावा याबद्दलही त्यांच्याकडून माहिती मिळवायची संधी आहे. तर संदीप आणि संतोष, मी तुमची खूप एक छोटीशी ओळख करून दिली आहे. तुम्ही जर तुमची सविस्तर ओळख करून दिली तर बरं होईल. तत्पूर्वी सर्वप्रथम आशिषजी, मी तुमचं अभिनंदन आणि कौतुकही करू इच्छितो. हा खूप छान आणि उपयुक्त असा उपक्रम तुम्ही पॉडकास्टच्या माध्यमातून सुरू केला आहे, जेणेकरून विविध क्षेत्रातील नोकरीच्या आणि व्यवसायाच्या संधी लोकांपर्यंत पोचतील. सो थँक्यू सो मच वन्स अगेन. आणि तुम्ही आम्हा दोघांना आज इकडे आमंत्रित केलं त्याबद्दलही तुमचे खूप खूप आभार. माझ्याबद्दल मी अगदी थोडक्यात सांगतो. या क्षेत्राचा म्हणजे फायनान्शियल मार्केट्स किंवा स्टॉक ब्रोकिंग, म्युच्युअल फंड या क्षेत्राचा मला जवळजवळ 24 वर्षांचा अनुभव आहे. या 24 वर्षांपैकी पहिले 15 वर्ष मी कॉर्पोरेटमध्ये जॉब केला आणि मागील 9 वर्षापासून मी, संतोष, आम्ही आमचे 2 पार्टनर रमेश आणि महेश, आम्ही मिळून SRS फायनान्शियल सर्व्हिसेस आणि SRS स्टॉक ब्रोकर्स प्रायव्हेट लिमिटेड अशा 2 कंपन्या चालवतो. माझं शिक्षण, मी कॉमर्समध्ये माझं ग्रॅज्युएशन झालं सोमय्या कॉलेज, मुंबई युनिव्हर्सिटीमधून. आणि त्यानंतर मी शिकता इंटरनॅशनल एक्झिक्युटिव्ह MBA इन मार्केटिंग हाही एक पोस्ट ग्रॅज्युएशनचं MBAचा कोर्स कंप्लीट केला. त्या व्यतिरिक्त मी NISNचे बरेचसे सर्टिफिकेशन्स केले. ते मला तुम्हाला सांगायला आवडेल. ज्या वेळेला मी जॉब करत होतो तर त्यावेळेला सुरुवातीच्या काळात साधारण 2005-06च्या काळात सगळ्यात जास्त म्हणजे जवळजवळ 10 सर्टिफिकेशन देणारा मी एकच एम्प्लॉई त्या कंपनीमध्ये होतो. आणि त्यानंतर अजून एक माझ्या जवळची किंवा मला खूप खास असलेली अशी माझ्या करिअरमधली माझी अचिव्हमेंट म्हणजे बिग बुल राकेश झुनझुनवाला, जे आता आपल्यात नाही आहे, पण त्यांच्या हस्ते मला 2011 साली बेस्ट रिजनल हेड अशा प्रकारचा एक पुरस्कार मिळाला होता. ती माझी खूप मोठी अचिव्हमेंट होती. आणि दुसरं म्हणजे माजी राज्यपाल, फर्स्ट वुमन IPS ऑफिसर डॉक्टर किरण बेदी यांच्या हस्तेही मला पुरस्कार मिळालेला आहे. तर ही होती माझी थोडक्यात ओळख. आणि आत्ता सध्या मी आय एम ॲक्च्युली अ प्राऊड एंटरप्रेन्योर. आय एम प्राऊड म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर. थँक्यू संदीप. आम्हाला अभिमान आहे की तुमच्यासारखी एक अचिव्हर व्यक्ती
आज आमच्याकडे आलेली आहे. थँक्यू सर. संतोष, नमस्कार आशिषजी. तुमचे खूप खूप धन्यवाद. आज तुम्ही आम्हाला इथे आमंत्रित केलं. तुम्हाला गेली काही वर्ष मी अगदी जवळून बघतोय. तरुण पिढीला करिअर घडवण्यासाठी काहीतरी मदत कशी करता येईल, काय करता येईल याचा विचार सतत तुमच्या मनात घोळत होता, तो मी पाहिला. आणि तुम्ही त्या विचाराचा सतत पाठपुरावा केलात आणि आज ते सत्यामध्ये उतरले हे तुमच्या स्की संवाद ह्या यूट्यूब चॅनलच्या मार्फत. आणि मला आशा आहे की तुम्ही जसं काम करताय तर तरुण पिढीला हे चॅनल खूप मार्गदर्शक होईल. त्यांना कधी त्या नव्या नव्या वाटा मिळतील त्यातून आणि मार्गदर्शनही मिळेल. सो तुमचे खूप खूप अभिनंदन. तुम्ही आज ते उपक्रम केला आणि खूप शुभेच्छा. असे खूप शेकडो पाठ व्हावेत आणि वेगवेगळ्या संधी तरुण उपलब्ध करून द्या. सो आता मी माझ्या ओळखीकडे वळतो. तर मी अगदी ब्रीफमध्ये करून दिले. तशी माझी ओळख फार मोठी पण नाही आहे. साधारण 10वी आम्ही मराठी माध्यमातून केलेलं आहे आणि नंतर मुंबई विद्यापीठातून पदवी प्राप्त केली. कॉमर्स ग्रॅज्युएट आहे बेसिकली. ग्रॅज्युएशन झाल्याच एका सबब्रोकरकडे जॉबची संधी मिळाली. बाबांनी घेतलं. जर मित्राकडे नेऊन ठेवलं की बाबा याला घ्या, पगार देऊ नका, शिकवा आणि बस. म्हणजे जसं लाईफ आलं तसं मी घेत गेलो. त्यामुळे अशी काही अपेक्षा नव्हती की कुठला जॉब करायचा, काय नाही करायचं. जे आलं ते घेतलं आणि मेनली म्हणजे मला तेच दिलं माझ्या जीवनाला की जे मला हवं होतं. सो अगदी छोटी सुरुवात होती ती, पण तिथे मी 1-1.5 वर्ष काम केलं. चांगला एक्सपिरियन्स घेतला आणि मग मला भारतात एक नामांकित ब्रोकर कोटक सिक्युरिटीज तिकडे मला संधी मिळाली आणि तिथे मी जॉईन केलं. तिथे मी साधारण 7 वर्ष काम केलं. पण तिथे एक गोष्ट खूप चांगली झाली. मला नॉलेज खूप मिळालं रिटेल इंडस्ट्री ब्रोकिंगविषयी. ऑपरेशन्समध्ये मी होतो. पण तिथे एक संधी मला चालून आली की SIS कॉलेजबरोबर कोटकने काही जॉईंट व्हेंचर केलं, काही कोर्सेस लॉन्च केले होते वर्किंग एक्झिक्युटिव्हसाठी. सो दॅट इज एक्झिक्युटिव्ह MBA म्हणून. सो मी त्याला एनरोल केलं आणि मी 2 वर्ष ते कोर्स केलं आणि माझं एक्झिक्युटिव्ह MBA पूर्ण केलं. आणि त्याचा परिणाम असा झाला की मला लगेच मल्टीनॅशनल कंपनीमध्ये संधी मिळाली आणि ही फार मोठी संधी असते. सो ते जग पूर्ण वेगळंच होतं. रिटेल ब्रोकिंगमधून इन्स्टिट्यूशनल ब्रोकिंगमध्ये यायचं म्हणजे अगदी 90 डिग्रीचं चेंज होता. तो चेंज कोप अप करणं सुरुवातीला फार मुश्किल गेलं, कारण की आम्ही वर्णॅक्युलर स्टुडंट होतो. पण जसं बोलतात ना, स्वतःला खुश केलं की सगळं थिंग्स फॉल इन प्लेस, तसं झालं. खूप चांगला अनुभव मिळाला आणि मग संदीपशी बोलणं होत राहायचंच आमचं. 9 वर्ष तिकडे मी काम केलं आणि मग आम्ही दोन्ही मिळून 2017 साली आमची स्वतःची फर्म चालू केली. ती फर्म चालू केल्यानंतर मग आम्हाला कळलं की नुसतं हेच नाही, आपल्याला अजून काहीतरी करायला हवं. मग मी टेक्निकल ॲनालिसिसचे कोर्स केले बरेचसे प्रायव्हेटली, की त्याद्वारे काहीतरी आपलं क्लायंट व्हॅल्युएशन करता येईल. त्याबरोबर मग इक्विटी डेरिव्हेटिव्हमध्ये NISM सर्टिफिकेशन घेतले. म्युच्युअल फंड आम्ही डिस्ट्रीब्युशन करत असो, त्याचं सर्टिफिकेशन केलं. असं आम्ही करत राहिलो आणि आता जो काही पुढचा प्रवास आहे तो तुमच्यासमोर उलगडणार आहेच. सो हा माझा थोडक्यात प्रवास होता विकेस प्रस्थाचा. वा, खूपच इन्स्पायरिंग जर्नी आहे तुम्हा दोघांचे आणि मला खात्री आहे की आपल्या प्रेक्षकांना आज या मुलाखतीतून खूप काही शिकायला मिळेल. पण तिकडे जाण्याआधी, मुलाखतीकडे जाण्याआधी आपण आपल्या ट्रेडिंग फ्लोअरचा एक ग्राउंड मारायचा आहोत. म्हणजे आम्हाला घरी जायचं, लोक कसं काम करतात, काय काम करतात, हे त्यांच्याशी बोलून समजून घ्या. नक्कीच. तर या सर, हे रमेश प्रजापती आहेत. हाय. 23 वर्षांचा फायनान्शियल मार्केटचा यांना प्रदीर्घ अनुभव आहे आणि आमच्या SRS फायनान्शियल सर्व्हिसेसमध्ये जे स्टॉक ब्रोकिंगचं जे एक्झिक्युशन होता ट्रेडच्या, जी देवाणघेवाण खरेदी विक्री होते, ते हेड करतात रमेश प्रजापती. ओके रमेश, जरा आम्हाला तुमच्या त्यातल्या व्यवस्थेत संदर्भात थोडं सांगता का? म्हणजे तुमची टीम जी आहे ते काय करतात, तुमच्यासाठी इन्फ्रास्ट्रक्चर काय आहे, थोडी याबद्दल माहिती देतो. नक्की माहिती देईन मी. फर्स्ट ऑफ ऑल आम्ही मीरा HS शेरखानचे प्लॅटिनम बिझनेस पार्टनर आहे ब्रोकिंगसाठी खास करून.
आणि आज मी तुम्हाला ते डीलिंग रूमचं सेटअपबद्दल मी थोडे इन्फॉर्मेशन देणार आहे. सो ही आपली डीलिंग टीम आहे, डीलिंग टीम. सो त्यात आमचे 4 मेंबर्स आहेत. शिवांजली, हेशा, केतन अँड मनीषा. ते आमचे 4 डीलर्स आहेत. ते त्यांना युनिक आय डी अलोकेट केले आहेत टर्मिनलसाठी. प्रत्येक लोक युनिक आय डी टर्मिनलला लॉग इन करून ते ट्रेड घेतात क्लायंटकडून. सेबीच्या compliance येस, rule प्रमाणे. सेबीच्या कंप्लायन्सच्या अनुसार आम्ही तसं एक कंप्लायन्स फॉलो करतो, एक स्ट्रक्चर फॉलो करतो, ज्याच्यामध्ये युनिक टर्मिनल आय डी अलोकेट केले असतात. तर त्याच्यानीच त्यांना लॉग इन करून ट्रेड करावा लागतो. आणि त्यासोबत आमचे जे 2 टेलिफोन लाईन्स आहेत आणि 2 मोबाईल जे रेकॉर्डिंग लाईन्स आहेत. आणि इथे व्हॉइस लॉगर सिस्टम इन्स्टॉल केले आहेत इथे या साईडला. सो प्रत्येक कॉल जो क्लायंटकडून येतो किंवा आम्ही करतो ते सगळं रेकॉर्ड होतो आणि ते शेरखानच्या सर्व्हरला स्टोअर होतात. असं आहे. मला एक सांगा, आता सगळं ऑटोमेटेड आहे आणि लोकांच्या मोबाईलवर ॲप आहे ट्रेडिंगसाठी. मग तरी तुम्हाला ही जी टीम लागते, हे लोक मग काय काम करतात? आमच्याकडे क्लायंटकडे, खास करून क्लायंटकडे 2 ऑप्शन अवेलेबल असतो. एक तर मोबाईल ट्रेडिंग ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर ते जाऊन ट्रेड करू शकतात, किंवा दुसरा एक एमर्जन्सी जे ऑफलाईन ट्रेड असतो, जे आम्ही त्यांना सपोर्ट देतो क्लायंट लोकांना. प्रत्येक क्लायंट जे टेक सेव्ही असतात, जे मोबाईलवर करू शकतात ट्रेड, ते दे कॅन हँडल इट इझिली. बट कुठे ट्रॅव्हलिंगमध्ये असू शकतात किंवा मीटिंग्समध्ये, तर त्यांना ते ट्रेड एक्झिक्यूट करणं थोडं कठीण होतं. मग त्यावेळेस आमचा रोल येतो, म्हणजे डीलरचं. तेव्हा ते कॉन्टॅक्ट करतात आमच्या डीलरला आणि ट्रेड एक्झिक्यूट करून घेतात एकदम इझिली. आणि प्रोएक्टिव्ह पण तुम्ही काही त्यांना कस्टमरला रेकमेंडेशन टिप्स वगैरे काही देता? येस. नॉट यूज वी प्रोव्हाइड एक्सक्लुझिव्ह फॉर शेरखान रिसर्च कॉल्स. जे शेरखानचे इन हाऊस स्टॉक रेकमेंडेशन असतात, ते आम्ही क्लायंटपर्यंत ते मेसेज पोहोचवून देतात की हे स्टॉक्स आहेत फॉर द लॉंग किंवा मिड टर्ममध्ये जर बाय करायचं असेल विथ स्टॉप लॉस, तसं ते आम्ही मेसेज देऊन मग आम्ही ट्रेड एक्झिक्यूट करून घेतो. आणि त्यासोबत ना सर, ॲज पर सेबी कंप्लायन्स आम्हाला तर हे सिस्टम तर ठेवाच लागतं. त्यासोबत आमच्याकडे डूस अँड डोंटचं सर्टिफिकेट म्हणजे बॅनर लावावा लागतो. आणि लिस्ट ऑफ हॉलिडेज कुठे बाहेर? इथे ह्या साईडला सर, आय कॅन शो यू. हे लिस्ट ऑफ हॉलिडेज आहे, जे डिस्प्ले करावाच लागतो आम्हाला कंपल्सरी. अँड डूस अँड डोंट्स, याच्यात डूस अँड डोंट दिले, जे इन्व्हेस्टर किंवा आम्ही काय केले पाहिजे, व्हॉट शुड बी अवॉइडेड, म्हणजे काय नाही केलं पाहिजे, त्याबद्दल इन्फॉर्मेशन दिलेत. आणि लास्ट सेबी सर्टिफिकेट, आम्ही सेबी सर्टिफाईड बिझनेस पार्टनर आहोत. सो आमचं सर्टिफिकेट पण डिस्प्ले केलेले असतं. दॅट इज ऑल्सो कंपल्सरी. आय कॅन शो यू ॲट दिस साईड. इथे या साईडला आहे. हे शेरखानचं आमचं टर्मिनल इन्फॉर्मेशन आहे. याच्यामध्ये आमचं जे कंप्लायन्स ऑफिसर आहे, हे कंप्लायन्स ऑफिसरचं नाव लिहिलेलं आहे. दॅट इज कंपल्सरी, वी हॅव टू शो दिस. आणि आमचं नाव पण आहे, कंपनीचं नाव, आणि आमचे जे इंडिव्हिज्युअल नेम्स डिस्प्ले केलेले आहेत. आणि हे सर्टिफिकेट्स आहेत, सेबी सर्टिफिकेट्स, हे सगळे इन्व्हेस्टर गिव्हनेस कॉन्टॅक्ट पॉईंट. दिस इज व्हेरी मच मॅन्डेटरी फॉर ऑफ अस. थँक्यू. थँक्यू. तुमच्या एखाद्या डीलरशिप आपल्याला बोलता येईल का? येस, बोलता येईल सर. या, मी केतनशी इंट्रोड्यूस करून देतो. प्लीज कमेंट्स. सर, आता मी आमच्या बिलिंग टीमचे जे मेन सिनियर डीलर आहेत, त्यांची ओळख करून देतो. मिस्टर केतन जाधव. हॅलो केतन. हाय सर, नमस्कार. ही इज आवर सिनियर डीलर मॅनेजर. ओके, ट्रेड एक्झिक्युशनचं जे रिस्पॉन्सिबिलिटी आहे, यांना दिले ते प्रॉपरली टीम मॅनेज करून ते पाचवे करून ओव्हर टू केतन. केतन, मला एक सांग, तुमचा ॲज अ डीलर तुमचा दिवस कसा जातो? काय काय ॲक्टिव्हिटी असतात तुमच्या? ॲक्च्युली आम्ही शेअर्सची देवाणघेवाण करतो. जे आपले कस्टमर्स आहेत त्यांना शेरखानच्या रिसर्चनुसार जे स्टॉक्स रिकमेंडेशन येतात ते आम्ही त्यांना शेअर करतो. आणि त्याच्याशी कॉन्टॅक्ट करून मग बाय सेल या गोष्टी होतात. सकाळी 8:30 वाजताच्या आसपास आम्ही येतो ऑफिसला. त्याच्यानंतर आमची एक टीम मिटिंग होते. त्या टीम मिटिंगमध्ये माझे 3 कलिग्स असतात. त्यांच्याशी मी बोलतो ओव्हरऑल ग्लोबल मार्केट आणि इंडियन मार्केट हा काय असेल, पुढच्या 9:15 नंतर मार्केट ओपन होतं की 3:30 पर्यंत मार्केट ओपन होतं, तर त्याच्याबद्दल डिस्कशन होतं. ते 9 ते 9:15 असं मार्केट प्री ओपनिंग होते. प्री ओपनिंग झालं त्याच्यानंतर 9:15 ते 3:30 ॲक्च्युअल मार्केट ओपन होतं. 9:15 नंतर कस्टमर्सचे फोन येतात आम्हाला, त्यांच्याशी आम्ही कॉन्टॅक्ट करतो, मार्केट काय आहे सांगतो. आणि मग नंतर त्यांचे पोर्टफोलिओ असतात ते आम्ही बघतो, रिव्ह्यू करतो.
त्याच्याबद्दल काही चेंजेस असतील तर कस्टमर आम्हाला फोन करतात, आम्ही त्यांना फोन करतो. काही न्यूज येतात, इकडे टी व्ही चालू असतो, ते टी व्हीमध्ये आम्ही बघतो. काही रिझल्ट्स असतात, क्वार्टरली रिझल्ट्स. त्याच्यानंतर काही कंपनीला नवीन प्रोजेक्ट मिळाला आहे किंवा USFDA कडून फार्मा कंपन्यांना काही ऑर्डर्स वगैरे हे सगळं झालं आहे. तर त्याच्याबद्दल डिस्कशन चालू असतं. पूर्ण दिवसभर आमचं हे शेड्यूल असतं आणि दिवसभराच्या नंतर 3:30 वाजता पूर्ण मार्केट क्लोज झालं. त्याच्यानंतर आम्ही कस्टमर्सचे जे ट्रेड आम्ही एक पर्चेस करतो, सेल करतो, त्याचं आम्ही कन्फर्मेशन देतो. त्याला पोस्ट कन्फर्मेशन असं बोलतात. अच्छा. येस. तू काय शिकलास आणि कधी जॉईन मी केलंस? कॉमर्स ग्रॅज्युएट झालो ॲक्च्युली आणि इकडे जानेवारी 2017 जानेवारी जॉईन झालो. अच्छा, म्हणजे 9 वर्ष झाली तुला. येस. ओके. मग तुला 9 वर्षापूर्वी जेव्हा जॉईन झालास आणि आता काय फरक जाणवतोय विशेषतः तुझ्या कामामध्ये? 9 वर्षापूर्वी ज्यावेळी मी जॉईन केलं होतं, त्यावेळी मी बॅक ऑफिसमध्ये रोल होता माझा. त्यानंतर मी NISMची एक्झाम दिली आणि थोडं टेक्निकल नॉलेज वगैरे घेतलं आणि मग नंतर इक्विटी डीलर झालो. इक्विटी डीलरच्या नंतर आता माझी टीम आहे. त्याच्यामध्ये 3 मेंबर्स आहेत आपले. तर आम्ही सगळे मिळून काम करतो. ते इकडे असे हे दोघं जण आहेत आणि या मॅडम आहेत. तर असे आमची 4 जणांची टीम आहे आणि हे लेडीज पिलर आहेत इक्विटीसाठी. अच्छा. येस. तर आपण आता केतनकडनं त्याची गोष्ट थोडक्यात ऐकली, की केतन एका हंबल बॅकग्राऊंडमधनं वर आलेला आहे. MBA वगैरे काही केलेलं नाही, फक्त BCom केलंय, बरोबर? येस. फक्त BCom करून तो आज इथल्या डीलिंग टीमचा हेड झालेला आहे. तर यातनं एकच धडा आहे, की जर तुमची शिकायची तयारी असेल आणि नवीन तंत्रज्ञान अडॉप्ट करायची तयारी असेल, तर स्काय इज द लिमिट. तर सर, हे मिस्टर महेश रेड्डी आहेत. नमस्कार. तर यांना पण जवळजवळ 23 वर्षाचा लॉंग एक्सपिरियन्स आहे. ही इज ऑल्सो वन ऑफ द को फाउंडर ऑफ SRS फायनान्शियल सर्व्हिसेस. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे ट्रेंडिंग प्रॉडक्ट आहे ॲसेट गॅदरिंग, तर त्यामध्ये जे म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युशन असेल किंवा PMS डिस्ट्रीब्युशन असेल, हे सगळं हेड महेश करतो. हा पूर्ण बिझनेस महेश ड्राईव्ह करतो. अच्छा. महेश, ग्लॅड टू मीट यू. आम्हाला थोडं तुझ्या म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युशनची जी प्रोसेस, इन्फ्रास्ट्रक्चर त्याबद्दल थोडं सांग. सर, सुरुवातीला जेव्हा मी या इंडस्ट्रीत आलो, तो काळ आणि हा काळ खूप डिफरन्स आहे आणि त्या काळाच्या बदलानुसार आम्ही बदललो आहे. आज म्युच्युअल फंड इंडस्ट्रीमध्ये KYC पासून सर्व ट्रान्झॅक्शन आपण डिजिटली करू शकतो. आज मला कुठल्याही इन्व्हेस्टरला पर्सनली भेटून फिजिकली फॉर्म्स किंवा चेक येणं काही आवश्यकता नाही आहे. इन्व्हेस्टर जिथे आहे तिथे बसून माझ्याशी कन्व्हर्सेशन करून आम्ही बोलून आपण त्याचे ट्रान्झॅक्शन करू शकतो. हा सगळ्यात मोठा बदल झालेला आहे आणि त्या बदलामुळेच म्युच्युअल फंड इंडस्ट्री एवढी फास्ट ग्रोईंग आहे आणि हा एक सगळ्यात मोठा पिलर आपल्या आर्थिक इंडियन इकॉनॉमीमध्ये सगळ्यात मोठा जो बदल घडतोय इन्व्हेस्टरचा, रिटेल इन्व्हेस्टरचं पार्टिसिपेशन आहे, हे कोविडच्या नंतरच्या बदलामुळे झालेला आहे आणि तो आपण सध्या प्रोसेसमध्ये तीच आहे. इन्व्हेस्टर्स जेव्हा आपल्याकडे येतात आयदर वॉक इन किंवा रेफरल थ्रू, तेव्हा आमची एक प्रोसेस आहे ज्यामध्ये आम्ही इन्व्हेस्टरला पर्सनली भेटतो, इन्व्हेस्टरची नीड समजून घ्यायचा प्रयत्न करतो, त्यानंतर त्यांची रिस्क प्रोफायलिंग करतो आणि त्याच्या बेसिसवरती त्यांचे ऑब्जेक्टिव्ह जे आहेत, गुंतवणुकीच्या मागचं जे कारण आहे, त्या कारणाला संबंधित आम्ही म्युच्युअल फंडचे प्रोडक्ट्स त्यांना समोर ठेवतो आणि इन्व्हेस्टर त्या प्रोडक्टसमोरून तो डिसाईड करून त्याची गुंतवणूक सुरू करतो. गुंतवणूक एकदा सुरू झाल्यानंतर इन्व्हेस्टरला आज डिजिटल म्हणजे मोबाईल ॲप्लिकेशन त्यांना मिळतं, ज्यामध्ये ते सगळे फिजिकल त्यांचे जे ट्रान्झॅक्शन आहेत ते ट्रॅक करू शकतात, बघू शकतात. त्याच्या संबंधित त्यांना काही रिक्वायरमेंट असतील तर आम्ही त्यांना पोचवतो. वर्षातून एकदा आपण पोर्टफोलिओ रिव्ह्यू करतो. हे आपली सध्याची प्रोसेस आहे. त्यामध्ये माझी टीम आम्ही डोंबिवलीमधून आणि ठाण्यामधून आम्ही त्यांना सपोर्ट करतो. ओके. आपण सविस्तर मुलाखतीमध्ये म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युशन बिझनेसबद्दल बोलणारच आहोत. तर थँक्यू महेश. धन्यवाद सर. ओके, नाईस टू मीट यू ऑल. थँक्यू. थँक्यू. आता आपण डीलर लोक काय करतात हे बघितलं. आता डीलर लोक जेव्हा ऑर्डर देतात कस्टमरची किंवा कस्टमर डायरेक्ट त्यांच्या मोबाईलमधनं ट्रेड ऑर्डर देतात, तेव्हा बॅकएंडला काय होतं ब्रोकरच्या ऑफिसमध्ये ते आपण जाणून घेऊ. तर संदीप, मला डे इन अ लाईफ ऑफ अ ब्रोकर हा जर तू एक्सप्लेन करून सांगितलं असं त्यातनं आम्हाला. तर तुम्हाला मगाशी केतन जो आमच्या
सिनियर डीलर आहे, त्यांनी तुम्हाला थोडीशी त्यातली कल्पना दिलीच असेल, की आमची जो दिनक्रम सुरू होतो, तो त्या दिवशी सुरू न होता आदल्याच दिवशी सुरू होतो. त्याचं कारण जी रिसर्च एनालिसिसची जी टीम असते, ती आदल्या दिवशीच रात्री ग्लोबल मार्केट्स असो किंवा काल झालेल्या मार्केटमधल्या घडामोडी असो, त्या सगळ्या घडामोडींनंतर तो अभ्यास करून सर्व जे पण डीलर्स असतील किंवा इकडे ॲडवायझर्स असतील, त्यांना रिसर्च करवण्याचं काम केलं जातं आणि मग खऱ्या अर्थाने दुसऱ्या दिवशी सकाळी साधारण 8:30 पावणे 9ला आमचा दिवस सुरू होतो. 9 वाजता साधारण प्री मार्केट सुरू होतं. त्याआधी आम्ही मार्केट आउटलुकवर आमची एक टीम मीटिंग होते. ती झाल्यानंतर 9ला प्री मार्केट सुरू होतं. 9 ते 9:15च्या दरम्यान मार्केट स्टेबल होतं. 9:15ला ॲक्च्युअल मार्केट सुरू होतं आणि तिकडून आमची जर्नी सुरू होते आणि त्या जर्नीबद्दल तुम्हाला मगाशी थोडीशी कल्पना दिलीच होती. ज्यामध्ये सगळ्यात मोठा रोल जो असतो डीलरचा असतो आणि या डीलरचं काम जे असतं ते क्लायंटची इंटरॅक्शन करणं, क्लायंटशी बोलणं, त्यांना मार्केट्स अपडेट देणं, मार्केट इन्साईट्स देणं, काय जागतिक उलाढाली चालू आहे, जसं आता वॉर लाईक सिच्युएशन आहे, तर त्याबद्दल काही बातम्या असतील, कोणते स्टॉक्स वर जाऊ शकतात या बातम्यांमुळे किंवा खाली पडू शकतात, मार्केट काय रिॲक्ट करू शकतं. क्लायंट एंगेजमेंट हा सगळ्यात मोठा रोल असतो इक्विटी डीलरचा आणि त्याच व्यतिरिक्त पॅरलली काही कामं सुरू असतात, जसे की नवीन क्लायंट एक्विजिशन असो, इक्विटी असेल, ट्रेडिंग अकाउंट असेल, डीमॅट अकाउंट असेल, ही एक वेगळी टीम असते आणि ती टीम त्यांचं क्लायंट एक्विजिशन, कॉलिंग, क्लायंटना भेटणं, प्रॉस्पेक्टना भेटणं हे काम सुरूच असतं. आणि तिसरं एक जो डेली रुटीनमधला प्रोफाईल असतो तो म्हणजे बिझनेस सपोर्ट एक्झिक्युटिव्ह. त्या बिझनेस सपोर्ट एक्झिक्युटिव्हचं कामच असं आहे की ते पूर्ण दिवसभर जे नवीन क्लायंट येतात तर त्यांच्या काही क्वेरीज असतील, त्याची KYC करणं असेल, त्यांना ऑनबोर्डिंग करून घेणं असेल किंवा डीलरला काही क्वेरीज असतील, हेड ऑफिसशी काही कोऑर्डिनेट करायचं असेल, तर या सगळ्या गोष्टी ते बिझनेस सपोर्ट एक्झिक्युटिव्ह करतात आणि एक ब्रांच हेड तो या सर्वांवर नियंत्रण ठेवत असतो, पूर्ण ब्रांच चालवत असतो. तर जनरली सकाळी मार्केट आउटलुकपासून सुरू झालेली ही जी दिवसाची जर्नी आहे, ती शेवटी अगदी क्लायंटला कन्फर्मेशन देणे, जे ट्रेड झालेले आहेत एक्झिक्यूट पूर्ण दिवसामध्ये, तर क्लायंटना आमच्या रेकॉर्डिंग लाईन्सवरून कन्फर्मेशन देऊन संपते. बरोबर. आता हे झालं फ्रंट एंड इथे ब्रँच ऑफिस बॅक एंडमध्ये काय ॲक्टिव्हिटीज घडतात आणि कोण लोक इन्व्हॉल्व असतात काय? आणि रिटेल आणि इन्स्टिट्यूशनमध्ये साधारण सारखंच असतं. ओके. हां. तर तेच स्टॉक ब्रोकिंगमध्ये ब्रॉडली 2 मॉडेल्स असतात. एक तर रिटेल ब्रोकिंग ज्याबद्दल आपण just आत्ता बोललो आणि दुसरं इन्स्टिट्यूशनल ब्रोकिंग त्याबद्दल माझे पार्टनर संतोष चपटे बोलतीलच. तर बॅकएंडमध्ये ब्रांच लेवलला फक्त क्लायंट ऑनबोर्डिंग, क्लायंट क्वेरी काही असतील तर ते सॉल्व्ह करणं, या ॲक्टिव्हिटीज जास्त होतात किंवा काय काय मार्केट ट्रान्सफर असतील, शेअर ट्रान्सफरच्या रिलेटेड गोष्टी असतील किंवा डिमॅटिंग ऑफ शेअर्स असतील, हे बॅकएंडला असतं. पण जर तुम्ही हेड ऑफिस लेवलला बघितलं, जसं आम्ही निरा ॲसेट शेरखानचे एक ऑथराइज पार्टनर आहोत, तर हेड ऑफिसला बॅकएंडमध्ये बरंचसं काम होतं. त्यामध्ये मग कॉन्ट्रॅक्ट नोट्स रेडी करणं असेल, त्या सर्व क्लायंटना ईमेलच्या द्वारे जाणं असेल किंवा इकडे ओपन केलेले जे अकाउंट आहेत, जे आम्ही तिकडे प्रोसेस करतो, तर त्याचं चेकिंग प्रूफ्स बरोबर आहेत का, क्रॉस चेक करणं, असं बऱ्याचशा ॲक्टिव्हिटीज हेड ऑफिस लेवलला होत असतात बॅकएंडमध्ये आणि ऑपरेशन्स. हे झालं रिटेल. इन्स्टिट्यूशनलमध्ये संतोष हे काय काही वेगळं करतं का याच्यापेक्षा? तसं पाहायला गेलं तर इन्स्टिट्यूशनल ब्रोकिंग आणि रिटेल याच्या प्रोसेसमध्ये खूप जास्त फरक नाही आहे. पण इन्स्टिट्यूशनल ब्रोकिंग हे जग कम्पेअर टू ब्रोकिंग फार छोटं जग आहे. म्हणजे इकडे फार कमी प्लेयर आहे. पण उलाढाल मात्र खूप पटे जास्त असते. छोटा पॅकेट बडा दहा. येस. तर त्यामध्ये सुरुवात जी संदीपने सांगितलं की रिटेल ब्रोकिंग सकाळी 8:30ला यावं लागतं. पण इथे बिईंग इन्स्टिट्यूशनल ब्रोकिंग ग्लोबल क्लायंट्स असतात. तर आपण सर्वप्रथम मी सांगतो की पार्टिसिपंट कोण असतं त्याच्यामध्ये इन्स्टिट्यूशनमध्ये. तर आपले डोमेस्टिक इन्स्टिट्यूशन असतात, जसे कॉर्पोरेट्स आहेत, म्युच्युअल फंड हाऊसेस आहेत, बँक आहेत. परत EPFO आता त्यांनीसुद्धा इन्स्टिट्यूशनला चालू केलं. या तसे डोमेस्टिक इन्शुरन्स कंपन्या, हे डोमेस्टिक प्लेयर जे यामध्ये सेगमेंट ट्रेड करतात. याशिवाय त्यांचे अब्रॉड फॉरेनचे
ग्लोबल हेज फंड असतात, ग्लोबल म्युच्युअल फंड असतात, परत मोठमोठ्या कॉर्पोरेट्स असतात. असे आणि FPI ज्याला आपण एक फॉरेन पोर्टफोलिओ यूजर म्हणून समजतो. तर हे सर्व प्लेयर ह्या सेगमेंटमध्ये ट्रेड करतात. तर ऑब्व्हियसली इन्स्टिट्यूशन असल्यामुळे त्यांची ट्रेड साईज खूप मोठी असते, व्हॅल्यू खूप मोठी असते. सो इथे ज्या ऑर्डर्स येतात ओव्हरनाईट ग्लोबल क्लायंट असल्यामुळे कसं प्रत्येक टाइम झोन वेगळा असतो. सो यूएसचे क्लायंट रात्रीच ऑर्डर देऊ ठेवतात सेल्स डीलरला. मग त्या सकाळी प्रोसेस कराव्या लागतात. तसं युरोपचं पण असतं, US ओव्हरनाईट ऑर्डर येतात आणि सगळ्या मग जपान मार्केट, ऑस्ट्रेलिया मार्केट, हाँगकाँग मार्केट इकडचे ऑर्डर जातात. त्यामुळे इकडचे सेल्स ट्रेडर आणि बिगर यांना सकाळी 6:30 वाजता जावं लागतं फ्रंट ऑफिसला. तर सगळ्या ऑर्डर रिसीव्ह करणं, त्या मॅनेज करणं आणि त्यावर त्यांना सपोर्ट करायला हवं म्हणून ऑपरेशन स्कीम पण 8च्या आधीच पोचलेली असते. सो सकाळी दिवस खूप लवकर चालू होतो आणि मग नॉर्मल सेल्स ट्रेडरच्या ऑर्डर घेऊन येतो ओव्हरनाईट. हे थोडं पुढे गेल्यानंतर हे रोज थोडे एक्सप्लेन केलं तुम्ही. येस, हे नंतर मी एक्सप्लेन करतो. तर सेल्स ट्रेडरचे ऑर्डर घेऊन येतो. त्या एक्झिक्युशनसाठी डीलिंग लिस्टला दिल्या जातात आणि ऑर्डर साईज खूप मोठे येतो. त्यामुळे तिकडे जी ॲक्युरसी आणि तुम्हाला स्पीड हे खूप इम्पॉर्टंट आहे. कारण की देर इज झिरो एरर पॉलिसी असते. एरर होऊच शकत नाही जे आहे ते. आणि मोठे क्लायंट असल्यामुळे त्यांना अगदी 4 डेसिमल 6 डेसिमलपर्यंत प्राईस देणं. त्यामुळे एक्झिक्युशनला एक वेगळं स्किल लागते, वेगळं हाय स्किल लागते. त्या दिलेल्या प्राईसला देऊन व्हायला हवं. सो एकदा ते एक्झिक्यूट झालं, पिझाने एक्झिक्यूट केलं मार्केट चालू झाल्यानंतर, की ते फ्लो मिड ऑफिसकडे जातो. म्हणजे मिड सिस्टम एवढा रोबस्ट असतात. इकडे ट्रेड एक्झिक्यूट कंप्लीट मार्क केल्याबरोबर मिडल ऑफिसला दिसतं की कंप्लीट झाला आहे. लगेच एका मिनिटामध्ये तो लॉग घेणार ट्रेडचा आणि क्लायंटला पाठवणार. मग तो क्लायंट तिकडे ॲक्सेप्ट करणार की ओके ही प्राईस क्वांटिटीमध्ये मॅच झाली आहे आणि मग तो त्या ब्लॉकसाठी अलोकेशन देणार की माझे कुठले वेगळे सब अकाउंट आहेत ज्यांना मला असं झालं ते अलोकेट करायचे. फॉर एक्झाम्पल 10 लाख शेअर्स घेतले, ओके तर माझे 5 अकाउंट आहेत, 2 लाख अलोकेट करायचे. सो ते अलोकेशन ऑनलाईन येतं. अलोकेशन आल्याबरोबर लगेच कॉन्ट्रॅक्ट प्रोसेसिंग होते, ब्रोकरेज टॅक्सेस लावून पटकन ते क्लायंटला पाठवलं जातं, लोकल कस्टमरला पाठवलं जातं आणि संध्याकाळी ते एक्सटर्नल रिपोर्टिंग पण होतं. सो नंबर ऑफ क्लायंट्स खूप जास्त नसतात, पण ते ज्या वेगाने करावं लागतं ते मात्र खूप स्पीडीनं लागतं. म्हणजे अगदी 5 मिनिटामध्ये सगळी प्रोसेस होऊन क्लायंटला कन्फर्मेशन गेलं पाहिजे असं हिशोबाने केलं जातं. सो एंड ऑफ द डे मग एक्सचेंजला रिपोर्टिंग होतं जे ट्रेड झाले ते. सो नेक्स्ट डे किंवा मॅचिंग होतं. म्हणजे एक्झिक्युशन झाल्यानंतर एक क्लायंटला कन्फर्मेशन किंवा त्याच्या ग्लोबल कस्टडीला, एक त्याच्या लोकल कस्टडीला आणि एक एक्सचेंजला. सो तिन्ही पार्टनरचं मॅच झालं की तो ट्रेड मग क्लिअरिंग हाऊस क्लिअर होतो. आणि नाही झालं, काही टाईम झोनमध्ये प्रॉब्लेम आला, काही टेक्निकल ग्लिच आली आणि ती पार्टी एखादी त्याला निघून गेली फ्रॉडवाली आणि ते मॅच नाही झालं, तर मग ते ऑब्लिगेशन ब्रोकरवर येतं. म्हणजे ब्रोकर हॅज टू पे फंड्स टू एक्सचेंज अँड टेक द डिलिव्हरी आणि मग ते लोकल कस्टडी करणं, फॉलोअप करू, त्याचे पैसे आले की ते शेअर्स त्यांना काच पकडतात. सो सगळी धडपड अशी असते की ते आपला अंगावर ऑब्लिगेशन येऊ नये, सगळं क्लिअरिंग हाऊस व्हावं आणि तोच स्ट्रेस असतो बेसिकली की सगळं बरोबर होतंय की नाही, कारण मोठ्या डील असतात वगैरे. मग त्यामुळे अशी धावपळ चालू असते तिकडे, दिवसभर काय ना काय चालू असतं, सगळे ऑन द टोज असतात. पण एंड ऑफ द डे सगळे खुश असतात, सगळं मॅचिंग झालं की आरामात घरी जाता येतं. सो अशा प्रकारे दिवस लवकर सुरू होतो आणि उशिरा संपतो. बिकॉज यूएसचे काय क्लायंट असतात ते येतात ऑफिसमध्ये, मग ते अलोकेशन देतात, तोपर्यंत ऑपरेशन टीमला थांबावं लागतं आणि एकदा मॅचिंग झाल्यानंतर मग ते रिपोर्टिंग करून जावं लागतं. सो असं म्हणजे शेड्यूल असं फिक्स नाही आहे, बट लेंथी शेड्यूल असतं आणि एक्साइटिंग असतं. डोमेस्टिक इन्व्हेस्टर्ससाठी पण हेच. डोमेस्टिक लगेच हो असेही प्रोसेस आहे, पण त्यांचं काही इंडियन टाईमच्यामुळे 5:30-6 पर्यंत सगळं त्यांचं कन्फर्मेशन वगैरे होऊन जातं. फक्त जे टाईम झोन वेगळे आहेत त्यांचे, US मॅक्सिमम करून आणि युरोपमध्ये. युरोप पण लवकर येतो, पण USचा वेळ लागतो. सो तिकडे थोडा उशीर लागतो. अच्छा. यात तिकीट साईज मोठी असल्यामुळे फायनान्शियल रिस्पॉन्सिबिलिटी पण खूप आहे. स्ट्रेस लेवल पण त्याच्यामुळे जास्ती असू शकतं. हो, तेच ते वातावरण कसं असतं त्याबद्दल थोडं. मग ते वातावरण म्हणजे ॲक्च्युली तो स्ट्रेस असतो मिडल ऑफिसवर, ऑपरेशन टीम्सवर. त्यांनी जर डिले केला, काय टेक्निकल ग्लिच आली, प्राईस मॅच नाही झाली किंवा कधी डीलरने प्राईस दिली चुकीची 4 डेसिमल, क्लायंटला हवं 7 डेसिमल, कम्युनिकेशन गॅप झाली, त्या केसमध्ये हा प्रॉब्लेम होतो.
आणि त्याचं रिपरकशन असे होतात की जर सगळं ते मॅच नाही झालं वेळेवर, म्हणजे एक्सचेंज रिपोर्टिंग जे होतं उद्या नेक्स्ट डेला सकाळी 9 वाजता, त्या रिपोर्टिंगपर्यंत सगळं सॉर्ट आउट नाही झालं तर ते हँड इरिटेट होतं. म्हणजे मग एक्सचेंज बोलतो ओके, हे आता ऑब्लिगेशन ब्रोकरचं वर आलं, सो ब्रोकर हॅज टू पे. आता पे करायचं म्हणजे ते करोडो रुपये असतात, सो लगेच एवढे कॅश नसते. मग ते पटापट फायर फायटिंग अशी होते की आपल्या बँकरला पकडा, त्यांच्याकडून ते शॉर्ट टर्म लोन घ्या, ओडी घ्या, तो इंटरेस्ट पे करा, ते अरेंजमेंट करून एक्सचेंजला पे करा, मग कस्टडीला पैसे आले क्लायंटकडून की ते घ्या आणि ते लोन पे करा. सो यामध्ये मग ते जे काही ब्रोकर मिळणार आहे त्यातलं इंटरेस्ट बराचसा पार येऊन जातो. सो ते मला नको असतं, त्यासाठी ते 10 असते. मग रिटेलमध्ये या सगळ्या गोष्टी येतच नसतील ना, रिटेल लाईफ थोडं सिम्पल असत. कम्पॅरेटिव्हली सिम्पल असते. इन्स्टिट्यूशनल ब्रोकिंग सारखं लॉंग आवर्स रिटेलमध्ये नाही आहे. पण ऑफकोर्स इकडे स्पीड आणि ॲक्युरेसी खूप महत्त्वाची असते. इनफॅक्ट रिटेलचा अर्थ असा बिलकुल नाही आहे की इकडे फक्त हजारोमध्ये ट्रेड होते. इकडेही लाखांमध्ये आणि करोडोमध्ये ट्रेड होत असतात. काही HNI अल्ट्रा HNI क्लायंटही रिटेल ब्रोकरच्या मार्फत ट्रेड करत असतात, शेअर्स घेत असतात, विकत असतात. तर त्यासाठी ही जी डीलरची ती स्किल सेट आणि त्याची जी स्पीड आणि ॲक्युरेसी खूप उच्च दर्जाचीच लागते. आणि त्यामध्ये जर चुकून त्यांनी त्याच्या ऐकण्यामध्ये कॉलवर काही चूक झाली, एखादा आकडा चुकला आणि तो ट्रेड चुकीचा गेला, तर ती जी मिस्टेक आहे ती लगेच रेकग्नाइज करून तिला रिव्हर्स करावं लागतं. आणि जर ती रिव्हर्स झाली नाही तर मग तो पूर्ण जो ट्रेड आहे तो एररमध्ये जातो आणि त्याचा जे पण लॉस आहे तो त्या ब्रोकरला किंवा त्या ब्रँचला घ्यावा लागतो स्वतःवर. तर आणि रिटेलचं बाजून एक असं असतं की रिटेल ब्रोकरकडे जास्त क्लायंट्स ट्रेड करतात. जसं इन्स्टिट्यूशनमध्ये काही इन्स्टिट्यूशन असतील, नंबर कमी असतात, तिकीट साईज मोठी असते, पण इकडे तिकीट साईज लहान जरी असली तर जसं आमच्याकडे दिवसाला 100-100 क्लायंट ट्रेड करतात. तर त्यामुळे एक क्लायंटचा फोन घेणं, त्याला त्याचा ट्रेड एक्झिक्यूट करणं, मग दुसऱ्याचा घेणं, तिसऱ्याचा घेणं, ही प्रोसेस पूर्ण मार्केट आवर्समध्ये सकाळी जवळजवळ 9-9:15 वाजल्यापासून 3:30 वाजेपर्यंत सुरूच असते. त्यामुळे तुमचं स्पीड, क्लायंटशी बोलणं, खूप स्पेसिफिक राहणं हे खूप गरजेचं असतं. तर तो हा इकडचा रिटेल ब्रोकरचा जो डीलर आहे त्याचा रोलही तितकाच स्किलफुल आणि तितकाच त्याचं ॲक्युरसी खूप गरजेची असते. आता संतोषी जो उल्लेख केला मिड ऑपरेशन्स आणि ते कस्टडियन रोल्स वगैरे, तर ते रिटेलमध्ये पण ॲप्लिकेबल आहे. रिटेलमध्ये त्याने जे सांगितलं की कस्टडी, नंतर इन्स्टिट्यूशन आणि ब्रोकर या तिघांचे ट्रेड मॅच करणं, 6 डेसिमल, या सगळ्या गोष्टी रिटेल ब्रोकिंगमध्ये नाही आहे. एखादा इन्व्हेस्टर किंवा ट्रेडर ज्या वेळेला ट्रेड करतो किंवा स्टॉक घेतो, तो घेतल्यानंतर त्याला संध्याकाळी कन्फर्मेशन देणं रेकॉर्डिंग लाईन्सच्या थ्रू आणि रात्री त्याला कॉन्ट्रॅक्ट म्हणून मिळणं. या 2 गोष्टी त्यांनी त्या म्हणजे 99.99% अगदी 100% आपण बोलू अगदी स्मूथली होतात. तर त्यामध्ये असं मॅचिंग किंवा काही असा काही प्रकार नसतो. त्यामुळे मिड ऑफिसला किंवा मिड ऑफिस म्हणण्याच्या आपण बिझनेस सपोर्ट किंवा बॅक ऑफिस बोलू ब्रांचेसमध्ये, तर त्यांना ट्रेड किंवा एक्झिक्युशनच्या रिलेटेड तर त्यानंतरची जी पोस्ट ट्रेडिंग आवर्स प्रोसेस असं काही त्यांची इन्व्हॉल्वमेंट काही नसते रिटेल ब्रोकिंगवर. ते सगळं ऑटोमेटेड आहे आणि ते कॉन्ट्रॅक्ट थ्रू सगळ्या गोष्टी ऑटो जनरेट होतात आणि त्या क्लायंटला ईमेलवर जातात ॲट द एंड ऑफ द डे. आता आपण प्रोसेस समजून घेतली आणि या प्रोसेसमध्ये जॉब्स किंवा रोल्स काय काय आहे? आणि आपला मुख्य विषय आहे जॉब्स या फील्डमध्ये. ते कुठले कुठले रोल्स असतात, त्यांना काय काय कामं करायला लागतात, त्यांना तो जॉब कसा मिळेल याबद्दल थोडी माहिती द्या. तर रिटेल ब्रोकिंगमध्ये ब्रांच लेवलला जे रोल असतात त्याबद्दल मी तुम्हाला सांगतो. तर ब्रांच लेवलला जसं आपण बोलतोय की सगळ्यात महत्त्वाचा रोल जो असतो तो इक्विटी डीलर किंवा इक्विटी ॲडवायझर करा आपण बोलू शकतो. त्याचं काम ट्रेड एक्झिक्युशन आणि जो रिसर्च आम्हाला येतो तो रिसर्च क्लायंटपर्यंत पोहोचवणं हे असतं. प्रायमरी त्याचा तो रोल आहे आणि नंतर कन्फर्मेशन देणं, ट्रेड कन्फर्मेशन देणं. त्यानंतर दुसरा जो रोल असतो जो सगळ्यात महत्त्वाचा असतो, तर प्रत्येक व्यवसायाला नवीन क्लायंट लागतात. तर नवीन क्लायंट म्हणजे क्लायंट ॲक्विजिशन, ज्याला आपण डीमॅट किंवा ट्रेडिंग अकाउंट ओपन करणे म्हणतो. तर त्या डीमॅट ट्रेडिंग अकाउंट ओपन करण्यासाठी प्रत्येक कंपनीमध्ये ब्रांच लेवलला आणि हेड ऑफिस लेवलला सुद्धा रिलेशनशिप ऑफिसर्स किंवा रिलेशनशिप मॅनेजर्स असतात, जे प्युअरली सेल्स एक्झिक्युटिव्ह त्यांना आपण बोलू शकतो. तर तो सेल्स क्लायंट एक्विजिशनचा एक रोल असतो.
तिसरा रोल बॅक ऑफिस म्हणजे बिझनेस सपोर्ट एक्झिक्युटिव्हही त्याला आपण बोलू शकतो. तर त्यांचं हेच काम आहे, जे रिलेशनशिप माझ्या नवीन क्लायंट आणतात, मग त्या क्लायंटचं ऑनलाईन किंवा ऑफलाईन त्यांचं अकाउंट ओपन करून घेणे, त्यांना ऑन बोर्डिंग करून घेणे, मग त्यांची KYC कंप्लीट करून घेणे आणि त्यानंतर काही त्यांना क्वेरीज असतील, ट्रेड रिलेटेड क्वेरी असतील किंवा ऑपरेशनच्या रिलेटेड काही क्वेरी असतील, तर ते बॅक ऑफिस एक्झिक्युटिव्ह किंवा बिझनेस सपोर्ट एक्झिक्युटिव्हचं काम असतं. आणि या व्यतिरिक्त अजून एक महत्त्वाचा रोल असतो, जर एखादी ब्रांच असेल, कारण रिटेल ब्रोकिंग म्हटल्यानंतर त्यांचे ब्रांचेस असतात. बऱ्याचशा कोणाचे 100 असतील, 200 असतील, 50 असतील, 500 ब्रांचेस असतील. हे मोठमोठे जे ब्रोकर आहेत त्याचे ब्रांचेस असतात. तर प्रत्येक ब्रांचमध्ये ब्रांचचे ऑपरेशन्स असेल, ॲडमिनिस्ट्रेशन असेल, बिझनेस डेव्हलपमेंट असेल, सेल्स असेल, कंप्लायन्स असेल, हे मॅनेज करण्यासाठी ब्रांच मॅनेजर असेल. तर तो ब्रांच मॅनेजरचा रोल असतो. आणि मग त्याच्यानंतर म्हणजे दुसरी साईड जर आपण बघितली हेड ऑफिसला, प्रत्येक ब्रोकरच्या हेड ऑफिसला काही जेनरिक रोल्सही असतात. मार्केटिंग असेल, HRची टीम असेल, नंतर ऑपरेशन्स असतील, IT टीम असेल. त्या जेनरिक सगळे जे रोल्स आहेत त्याच्या व्यतिरिक्त सगळ्यात महत्त्वाचा एक रोल असतो तो म्हणजे रिसर्च. कारण ज्या स्टॉक ब्रोकरचा रिसर्च स्ट्रॉंग आहे, त्या स्टॉक ब्रोकरची ग्रोथ बऱ्यापैकी चांगली असते असं म्हणजे इतिहासामध्ये बघितलं गेलं आहे. कारण ज्याचा रिसर्च चांगला तो चांगले रेकमेंडेशन देऊ शकतो, कॉल देऊ शकतो, त्यातून इन्व्हेस्टर व्हॅल्यू क्रिएशन करू शकतो. तर रिसर्चसाठी 2 प्रकारचे ॲनालिस्ट घेतले जातात प्रत्येक कंपनीमध्ये. एक तर फंडामेंटल ॲनालिस्ट असतात आणि दुसरे टेक्निकल ॲनालिस्ट असतात. तर ते टेक्निकल ॲनालिस्ट आहेत, ते चार्ट बघून, चार्ट ट्रेडिंग करून शेअर्स कोणता घ्यायचा, कधी घ्यायचा, ते जास्त महत्त्वाचं कधी घ्यायचा हे सांगतात. आणि फंडामेंटल ॲनालिस्ट हे सांगतात की कोणता स्टॉक आता घेतला पाहिजे, फंडामेंटली कोणता चांगला. तर हे 2 रोल्स पण खूप महत्त्वाचे असतात. तर ब्रॉडली हे 5-6 रोल असतात आणि बाकीचे जे जनरिक प्रत्येक इंडस्ट्रीमध्ये लागणारे जे रोल्स आहेत तेही असतात. इन्स्टिट्यूशनमध्ये कसं असतं? इन्स्टिट्यूशन देर इज नो बिग डिफरन्स. म्हणजे जे संधीचे जे रोल सांगितले रिटेलमध्ये, तसंच फक्त इन्स्टिट्यूशन काय असतं की साईजमध्ये छोटे टीम असते. त्यामुळे तिकडे अशी ब्रॉडली तुम्ही बघाल ना, तर साधारण एक 3 ते 4 डिपार्टमेंट होऊ शकतं. एक तर फ्रंट ऑफिस, रिसर्च डिपार्टमेंट, एक मिड आणि बॅक ऑफिस एकत्र असतं आणि कंप्लायन्स. ओके. तर जेव्हा जसं ट्रेडची एंट्री होते, जसं सेल्स ट्रेडर पहिलं आपण बोलू शकतो की सेल्स ट्रेडर हे असे आहेत की त्यांना सेल्स पण करता आलं पाहिजे, त्यांना एक्झिक्युशन पण आलं पाहिजे आणि जे एक्झिक्युशन डेस्क ट्रेड करतात हे त्यांचं काम बिझनेस घेऊन येणं. तर इथे जे स्किल लागतं दॅट इज व्हेरी हाय लेवल, की त्यांचं कम्युनिकेशन खूप स्ट्रॉंग पाहिजे, नेटवर्क खूप चांगलं पाहिजे ग्लोबली, कारण त्यांना ग्लोबल क्लायंटशी कॉन्टॅक्ट करून बिझनेस आणावा लागतो. सो नॉर्मल याच्यामध्ये खूप एक्सपिरियन्स जे बिलिंगमध्ये आहेत तेच प्रमोट केलं जातं सेल्स ट्रेडर म्हणून, किंवा ग्लोबल मार्केटमध्ये कुठल्या तरी मार्केटमध्ये अनुभव घेऊन आले त्यांनाही हे सेल्स ट्रेडिंगमध्ये जाता येतं. शिक्षणाची तशी काही खूप जास्त मोठी अट नसते, पण प्रिफर MBA, पोस्ट ग्रॅज्युएशन यांना प्रेफरन्स दिला जातो. फक्त त्यांचं एक आहे की कम्युनिटी खूप जबरदस्त पाहिजे आणि तुम्हाला टीम हँड करता आली पाहिजे. सो त्यांना क्लायंटशी पण इंटरॅक्ट करायला लागतं आज डीलर टीमशी पण. हो, एक्झॅक्टली. कारण त्यांचं ते मधला दुवा आहे की क्लायंटकडून ऑर्डर घेऊन येणं आणि त्यांना हवं असं प्राईसमध्ये आणि वेळेत ते एक्झिक्यूट करून देईल टीम. हो, त्यांची नुकती रिस्पॉन्सिबिलिटी असते. त्यामुळे दे आर द मेन एंटिटी वर फेसिंग क्लायंट. सो क्लायंटला ते फेस करतात. सो काही इश्यू झाला तर त्यांना पहिलं क्लायंट त्यांना पहिलं हे करतो आणि मग ते शिकडे पास करतात. सो त्यांचा रोल खूप इम्पॉर्टंट आहे, कारण बिझनेस आणणं हे त्यांच्या हातामध्ये आहे. आणि ते बिझनेस आणतात कसा, तर विथ द हेल्प ऑफ रिसर्च टीम. रिसर्च टीमचा रोल असा दिसत नाही बाहेर, म्हणजे दे आर बॅकग्राऊंडला वर्क चालू असतं, बट दे आर व्हेरी इम्पॉर्टंट की ते बॅकबोन आहे. कारण जेव्हा रिसर्च स्ट्रॉंग आहे तेवढं तुमचं इम्पॉर्टन्स इंडस्ट्रीमध्ये, तेवढे क्लायंटला कन्व्हिन्स करणं पण सेल्स ट्रेडरला बरं पडतं की आमचं रिसर्च स्ट्रॉंग आहे, आमची हिस्ट्री बघा. सो जे पण रिसर्च करतात त्याच्यामध्ये मग पण तिकडे रिसर्च करण्यासाठी तुम्हाला मग जसं एक ज्युनियर लेवल आणि एक सिनियर लेवल असे 2 नॉर्मल लेवल असतात, की ज्युनियर लेवल सगळा डेटा कंपाईल करून सगळं हे करून एक रिपोर्ट बनवून तो आपल्या सिनियरकडे देऊन मग तो अप्रूव्ह करून घेतात आणि तो क्लायंटला पाठवतात. तो तिकडे मग एक CFA, MBA, CA हे लोक तिकडे नॉर्मली असतात. IIT वाले सुद्धा असतात. तुमच्या स्टॅटिस्टिकल स्किल्स खूप चांगल्या आहेत. कारण की बरेच वेगवेगळे तिकडे रिसर्च म्हणजे
अगदीच तुम्ही एकाच रिसर्च अनालिसिस सगळंच बघायचं नाही, तर त्यांना इंडस्ट्री वाईज म्हणजे मे बी ऑइल अँड गॅस एकाला दिले, IT फार्मा दुसऱ्याला दिले, ओके, बँकिंग तिसऱ्याला आहे. सो ज्याचा फोर्ट आहे त्या सेक्टरचं ते रिसर्च करतात आणि त्याचे स्टॉक्स काढून देतात सेल्स ट्रेडरला, जे ते मग पुढे क्लायंटला पिच करून त्यांना कन्व्हिन्स करून ऑर्डर घेऊन येतात. सो ऑर्डर आला की म्हणजे डीलिंगमध्ये एक्झिबिशन होतो. सो डीलरला पण फ्रेश पण येऊ शकतो, बट प्रिफरेबली एक्सपिरियन्सवालेच येतात. नॉर्मली जे मिड ऑफिसला असतात, ज्यांना खूप चांगलं अंडरस्टँडिंग आले मार्केटचं, क्लायंटची माहिती आहे, त्यांना केव्हा का प्रमोट केलं जातं. बट डीलिंगचं रिटेलमध्ये एक्सपिरियन्स घेऊन पण FI इन्स्टिट्यूशनमध्ये आरामात डीलिंगमध्ये एंट्री मिळू शकते. प्रोव्हाइडेड टेस्ट परत सेम स्किल तिकडे सुद्धा हव्यात, की खूप स्पीड पाहिजे, ॲक्युरसी पाहिजे, डिसिजन मेकिंग खूप फटाफट पाहिजे. काही एरर झाली तर लगेच रिव्हर्स करता आली पाहिजे, लगेच सांगता आली पाहिजे आणि कमीत कमी डॅमेज कसं होईल ते बघता आलं पाहिजे. सो त्यांना मग ते ब्लूमबर्ग टर्मिनल वगैरे वापरणे जमलं पाहिजे, म्हणजे वापरता आलं तर दॅट इज ॲडेड ॲडव्हान्टेज बिकॉज दॅट इज द ग्लोबली यूज. सो त्यांच्यामध्ये सुद्धा मग नॉर्मली पोस्ट ग्रॅज्युएशन बट विथ एक्सपिरियन्स डेलीला हवा असतो. सो दॅट मे बी फ्रॉम मिडल ऑफिस प्रमोटेड, मे बी सम अदर ब्रोकर किंवा रिटेलमध्ये चांगला एक्सपिरियन्स घेऊन आलेले आहेत असे असतात. की मग आपण जर प्रोसेसिंगमध्ये गेलो बिफोर गोईंग देअर येस, तुमच्या सॅलरीज मध्ये पण बरीच तफावत असेल ना, रिटेल आणि इन्स्टिट्यूशनलचे डीलर्स आणि रिटेलर्स. अगदी खूप तफावत असते, अगदी खूप तफावत असते. त्यामुळे इन्स्टिट्यूशनमध्ये जाण्यासाठी खूप कॉम्पिटिशनही असते आणि एंट्री बॅरियर्स खूप आहेत. जेव्हा तुम्ही नुसतं इंटरव्ह्यूज नाही तर त्यांच्या बऱ्याच ब्रोकर ॲप्टिट्यूड टेस्ट होतं. सो ॲप्टिट्यूड टेस्टसुद्धा पास करून मग तुम्हाला एंट्री मिळते नॉकमध्ये. सो बॅरियर्स आहेत आणि त्याप्रमाणे तुमचं प्रेशर आहे आणि तुम्ही जसं व्हॅल्यू टर्न ओव्हर करता त्याच्यावर तुमचं बरंच काही वर्क्स वगैरे डिपेंड असतात, तुमचे पॅकेजेस डिपेंड असतात. सो फ्रंट ऑफिस ओबियसली एनी टाईम म्हणजे जास्त त्यांना मल्टी बेनिफिट असतात. म्हणजे थोडक्यात हे थोडे एलिट टाईप ऑफ रोल्स म्हणता येतील. हो IIMs वाले वगैरे हो येस येस ते लोक असतात ते. सेल्स ट्रेडर्ससाठी. येस. बर, मग आपण मिड ऑफिसकडे जाऊया. मिड ऑफिसमध्ये इज लाईक फ्रंट ऑफिसला फेस करते आणि बॅक ऑफिसला. तर बॅक ऑफिसमध्ये तेच असतात थोडीशी, एखादी प्रोसेस वेगळी ती बॅकअप होऊन जाते. मिड ऑफिस इज बिटवीन क्लायंट कस्टडी अँड फ्रंट ऑफिस. त्यामुळे फ्रंट ऑफिस करून जे ट्रेड येतात ते प्रोसेस करून क्लायंटला पाठवणं आणि ते कस्टडीला पाठवणं. सो सगळं कम्युनिटी फ्रंट ऑफिस म्हणजे डीलर डीलर. सेल्स ट्रेडर्सची का जास्त पेनिट्रेट नाही, बिकॉज सेल्स ट्रेडर डीलर्सचा फेसिक सेल्स ट्रेडर आणि मग मिड ऑफिस हे डीलर्सला फेस करतात, कारण त्यांच्याशी कम्युनिकेशनचा अवस्था. सो तिकडे तुम्हाला नॉर्मली म्हणजे ग्रॅज्युएट मिनिमम क्वालिफिकेशन होत आहे आणि परत तुमचं ड्राफ्टिंग चांगला हवं तिकडे, कारण बरंचसं सगळं जो कारभार जातो तो ईमेलवरच जातो. क्लायंटशी बोलणं, काय क्वेरीज आहेत त्या सॉल्व करणं, त्यांना काय कन्फर्मेशन दे. सो ड्राफ्टिंग स्किल्स चांगल्या हव्यात. परत बोलता आलं पाहिजे. ॲक्सेंट आता हा एक मोठा बॅरियर असतो मिड ऑफ, की क्लायंट ग्लोबली असल्यामुळे प्रत्येक क्लायंटचा ॲक्सेंट वेगळा असतो. जसं ऑस्ट्रेलियन वेगळा आहे, युरोपियन वेगळा आहे, US वेगळा आहे. तर ते समजून घेता आलं पाहिजे. ते ॲक्सेंट, ते जे कम्युनिकेट करतात ते आपल्याला समजलं पाहिजे. आपण त्यांना परत कम्युनिकेट करता आलं पाहिजे. पण आपली इंग्लिश फारच सिम्पल असल्यामुळे त्यांना कळते, पण त्यांची इंग्लिश लवकर आपल्याला ॲक्सेंट समजायला थोडा वेळ लागतो. सो ती एक स्किल असली पाहिजे, की त्यामुळे लवकर तिकडे होतो माणूस आणि पटकन सगळं प्रोसेस कसं आहे तर समजून घेऊ शकतो. सो नॉर्मल ॲक्टिव्हिटी झाले आणि नॉर्मल रिटेलमध्ये जे चांगला एक्सपिरियन्स घेतले त्यांना मिड ऑफिसमध्ये एंट्री आराम मिळून जाते. आणि त्यावर तुम्हाला काही सर्टिफिकेशन जे आहे जसं NISN सिरीज 7 ऑपरेशन्स मोडी हे क्लिअर केलं की यू कॅन गो फॉर दिस रोल्स. पण एवढंच आहे की तिकडे मग यू हॅव टू बी रेडी, की थोडा प्रेशर, थोडं स्पीड पाहिजे आपल्याला, किंवा यू हॅव टू कोप अप विथ दॅट एन्व्हायरमेंट, असं त्यांचा रोल असतो. आणि मग बाकी तर कस्टडी ह्या थर्ड पार्टी त्यांच्याकडे आपण नंतर बोलूया कस्टडी. पण म्हणजे NISN किंवा बाकीचे जे सर्टिफिकेशन्स आहेत हे या सगळ्या रोलसाठी सेम असतात की वेगवेगळे असतात? सर सेम आता रिटेलला पण सेम सिरीज 7 लागतं ऑपरेशनसाठी, तसंच इकडे पण सिरीज 7 लागतं रिटेलर आणि डीलर्स. ट्रेडर्सला पण ते डीलर्सला डीलर्सला सिरीज 8 लागतं, इकडे पण डीलर्सला सिरीज 8 लागतं.
सो दॅट इज सेम. आणि ते पुढे मिड ऑफिस किंवा बॅक ऑफिसमध्ये असतं. फ्रंट ऑफिस सिरीज 7 लागतं त्यांना सगळ्यांना. फ्रंट ऑफिस सिरीज 8 लागतं आणि मिडल ऑफिस बॅक ऑफिस सिरीज 7 लागतं. हे NISM काय थोडी माहिती दिला NISMची. LISM ही सेबीची इन्स्टिट्यूट आहे. जे सिक्युरिटी एक्सचेंज बोर्ड ऑफ इंडिया, जो आपला स्टॉक मार्केट आणि म्युच्युअल फंड किंवा इक्विटीचा नियामक आहे, की रेग्युलेटर आहे. त्यांनी ही इन्स्टिट्यूट फॉर्म केली आणि त्याचं जो कॅम्पस आहे तो आत्ता पाताळगंधला आहे आणि बरेचसे त्यांचे जे कोर्सेस आहेत किंवा सर्टिफिकेशन्स आहेत ते ऑनलाईन एक्झामच्या मार्फत होतात. तर याचा फुल फॉर्म आहे नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ सिक्युरिटी मार्केट. तर सिक्युरिटीच्या रिलेटेड जे पण काही एज्युकेशन आहे, मग ते तुम्ही जसं आपण डीलर हा विषय घेतला तर डीलर्स मॉड्यूल, डेरिव्हेटिव्ज मॉड्यूल, कमॉडिटीज मॉड्यूल, बँकिंग अँड फायनान्शियल सर्व्हिसेस मॉड्यूल, सगळ्या प्रकारचे फायनान्शियल सेक्टरमधले जितके पण सर्टिफिकेशन असतील ते सगळे आपण NISMच्या मार्फत देऊ शकतो. तर दिस इज द ओनली इन्स्टिट्यूट की ज्याचे सर्टिफिकेट्स, जसं संतोषने आत्ता सांगितलं की जर डीलर असेल तर त्याला सिरीज 8 हे सर्टिफिकेट लागतं. तर ते मॅन्डेटरी, मग ते NISMचंच द्यावं लागेल. दुसऱ्या कोणत्याही इन्स्टिट्यूटचं सर्टिफिकेट तिथे ॲप्लिकेबल नसेल डीलर बनण्यासाठी. आणि तसंच ऑपरेशनसाठी जे सिरीज 7 SORMC हे जे सर्टिफिकेट आहे ते NISMचंच द्यावं लागेल. आणि त्याच्या व्यतिरिक्त मग बरेचसे पोर्टफोलिओ मॅनेजमेंट सर्व्हिसेस आपण त्याच्यावर बोलणार आहोत. तर ते एक मॅन्डेटरी एक्झाम आहे, ती NISMच्या थ्रूच करावी लागते. तर दिस इज द इन्स्टिट्यूट विच इज जी गव्हर्नमेंटनी फॉर्म केलेली इन्स्टिट्यूट आहे. म्हणजे या क्षेत्रात क्षेत्रात अत्यारे ती काम करते. ज्या क्षेत्रात ज्याला यायचं असेल त्याला NISMचं कुठलं ना कुठलं सर्टिफिकेशन व्हावंच लागेल. हो, त्यांना PMS मध्ये गेलं तर PMSचं सर्टिफिकेशन घ्यावं लागेल, विच इज मॅन्डेटरी. म्युच्युअल फंडमध्ये जर करिअर करायचं असेल तर V5A म्हणून म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर मॉड्यूल आहे, ते क्लिअर करावं लागेल. डीलर्स आणि ऑपरेशनचं संतोषने आत्ता सांगितलं ते मॉड्यूल त्यांना क्लिअर करणं. तर अशी सर्टिफिकेटचे मॅन्डेटरी आहे. ओके. आता मगाशी संतोष रिसर्च अनालिस्टचा उल्लेख झाला. तर त्या संदर्भात थोडं अधिक सांगितलं तर बरं होईल. म्हणजे पुन्हा रिसर्च अनालिस्ट व्हायचं असेल, पुन्हा रिसर्च अनालिस्ट व्हायचं असेल तर त्यांनी काय करावं? तसं रिसर्च अनालिस्ट मगाशी म्हणालो की हा खरंच बॅकबोन असतो. सो तिकडे जे पण रिपोर्ट तयार होतात त्यावरच बिझनेस डिपेंड असतो बऱ्याच लोकांचा. सो रिसर्च अनालिस्टमध्ये साधारण 2 हायरार्की असतात, ज्युनियर एक सिनियर. आणि इकडे यायचं म्हणजे एकतर चांगलं क्वालिफिकेशन आहे, म्हणजे MBA, CA, पोस्ट ग्रॅज्युएट किंवा स्टॅटिस्टिक्समध्ये परिलेखलेले CFA हे आणि डिसिप्लिनवाले जे आहेत हे डिसिप्लिन ते त्याच्यामध्ये येऊ शकतं रिसर्चमध्ये. आता यामध्ये रिसर्च पण 2 प्रकारचे असतात. एक असतो फंडामेंटल रिसर्च, एक असतो टेक्निकल रिसर्च. फंडामेंटल रिसर्च इज तो की तिकडे कंपनीच्या बॅलन्सची चेक करणं, त्यांचे रिझल्ट्स लक्ष ठेवून, त्यांच्या मॅनेजमेंटशी बोलणं, कुठले नवीन प्रोडक्ट येत आहे, काय डेव्हलपमेंट होते, फ्युचर प्लॅनिंग काय, ते सगळं जाणून घेणं आणि मग ते कंपनी आयडेंटिफाय करणं. आणि मग दुसरा पार्ट येतो तो टेक्निकल, म्हणजे असे रिसर्च अनालिस्ट आहे की ते फक्त टेक्निकल बघतात, की त्याद्वारे मग जे फंडामेंटल कंपनीज काढलेल्या आहेत रिसर्च करून त्यामध्ये एंट्री घेणं किंवा योग्य आहे, ही उपयोग एंट्रीची. सो ते काम टेक्निकल अनालिस्ट करतात. तर हे सगळं रिसर्च अनालिस्ट दोन्ही आहेत, त्यांना सगळ्यांना NISMची रिसर्च अनालिस्ट एक्झाम येऊ शकते. ते सर्टिफिकेशन मॅन्डेटरी आहे. म्हणजे प्रत्येक तुम्ही ब्रोकरकडे कुठे गेलात तर प्रत्येक डिपार्टमेंटला एक काही सर्टिफिकेशन आहेच NISMचं जे घ्यावं लागतं. सो सेम वे रिसर्चला पण ते घ्यावं लागतं. आणि इकडे एंट्री बॅरियर म्हणजे रिसर्च एक्सपिरियन्स जर असेल तर त्यांना आपल्याला प्रिफरन्स असेल, कुठे रिटेलमध्ये एक्सपिरियन्स घेतला किंवा दुसऱ्या कुठं FI फॉर्ममध्ये रिसर्चचा तुम्हाला एक्सपिरियन्स आहे तर त्यांना मिळतं. आणि जे नवीनच करिअर सुरू करत आहेत त्यांना ज्युनियर रिसर्च अनालिस्ट म्हणून सुद्धा संधी मिळते इथे एक्झाम क्लिअर करून. आणि त्या स्किल्स असतील तुमच्याकडे कम्युनिकेशन राष्ट्रीय तर इकडे आरामात येतील. मध्यंतरी सेबी रजिस्टर्ड अनालिस्ट असं काहीतरी आलं होतं. तर हे सेबीचं वेगळं रजिस्ट्रेशन असतं की NISM Supervisor वेगळे. येस, वेगळं? तर आपण त्याकडे नंतर येणार आहोत. सेबी रजिस्टर्ड रिसर्च अनालिस्ट पण असतात, की जे
जसं आता आपण बघतो टीव्ही चॅनल्सवर हा, त्यांनी काही बरोबर. ॲडवायझर्स ॲनालिस्ट येतात किंवा न्यूजपेपरमध्ये ॲनालिस्ट आपले रेकमेंडेशन देतात. तर ते रेकमेंडेशन म्हणजे तेच ॲनालिस्ट देऊ शकतात ते सेबी रजिस्टर्ड आहे. ती त्याची प्रोसिजर आहे ती कंप्लीट केली. फर्स्ट तुम्हाला पहिली पायरी तर तुम्हाला ती एक्झाम क्लिअर करावी लागेल. NISNची रिसर्च ॲनालिस्टची एक्झाम क्लिअर करावी लागेल. ती केल्यानंतर तुम्ही अप्लाय करू शकता रिसर्च ॲनालिस्ट. वन्स यू बिकम अ रिसर्च ॲनालिस्ट मग तुम्ही रेकमेंडेशन्स देऊ शकता. विथ डिस्क्लेमर जर तुमची स्वतःची काही पोझिशन असेल ते सगळं तुम्हाला मेन्शन करावं लागतं. अच्छा. पण असं म्हणलं तर योग्य राहील की रिसर्च अनालिस्ट रोल्स आर द क्रीम रोल्स इन दिस इंडस्ट्री. येस ऑफकोर्स. म्हणजे क्रीम रोल्स आहे सर, पण ते असे लँगेटमध्ये नाही आहेत. पण रोल्स क्रीम रोल्स त्यांना म्हणता येईल. ओके. आणखीन कुठले रोल्स बॅकएंडला? तर याबरोबरच आपण आता रिसर्च, फ्रंट ऑफिस, मिड ऑफिस, ऑपरेशन्स पाहिलं. पण याबरोबर एक खूप महत्त्वाचं डिपार्टमेंट आहे जे सध्या सेबी बरेच नवीन रूल्स घेऊन येते. बरेच जुन्या रूल्समध्ये अमेंडमेंट्स येत आहेत. बरंच रिपोर्टिंग वाढलं आहे. सो दॅट इज कंप्लायन्स डिपार्टमेंट. कंप्लायन्स डिपार्टमेंट हे पण खूप महत्त्वाचं आहे की जिकडे सेबीला जी रिपोर्टिंग प्रत्येक ब्रोकरला करावी लागते, इन्क्लुडिंग रिटेल, FI. सेबीला करावी लागते, एक्सचेंजला वेगळी करावी लागते. सो हे सगळे रिपोर्टिंग करण्यामध्ये कंप्लायन्स डिपार्टमेंटचा खूप मोठा सहभाग असतो. तर तिथे पण आपल्याला जर एंट्री हवी असेल तर नॉर्मली CS, LLB आणि CA इकडे यांनी हे जे केलं आहे त्यांना तिकडे एंट्री मिळू शकते. पण त्यांना प्रायर एक्सपिरियन्स हवा असतो इथे. बिकॉज तिथे शिकवण्यासाठी असं वेगळी माणसं नसतात, ते आपलं शिकावं लागतं. सो एक्सपिरियन्स असेल तर एंट्री लवकर मिळते. आणि मग ती कामं जेव्हा रिपोर्टिंग वगैरे करतात तेव्हा सगळे तुम्ही तो पूर्ण समजून घेता की फंक्शनॅलिटी कशी जाते एक्सचेंज, सेबी. आणि पण तसं बघायला हे डिपार्टमेंट फार छोटं असतं. म्हणजे अगदी 3-4 जणच त्याच्यामध्ये असतील. पण ते प्रत्येक ब्रोकरकडे असतं. सो तिकडे सुद्धा संधी उपलब्ध आहे की ज्यांना त्या फील्डमध्ये त्यांना रूल्स फॉलो करायला आवडतं, ज्यांना हे जे कंप्लायन्स आहे ते करायला आवडतं, त्यांच्यासाठी दिस इज वन ऑफ द इंटरेस्टिंग करिअर ऑप्शन. सो इन्स्टिट्यूशनल ब्रोकिंगमध्ये जे ब्रोकिंग एंटिटीशिवाय कस्टोडियन एक खूप इम्पॉर्टंट रोल प्ले करतं. कस्टोडियन म्हणजे काय, तर जेव्हा कुठल्याही FPI इंडियामध्ये ट्रेड करतात इंडियन मार्केटमध्ये, तेव्हा ते डायरेक्ट करू शकत नाही. FPI म्हणजे काय? फॉरेन पोर्टफोलिओ इन्व्हेस्टर्स. थोडक्यात आपण त्याला FII म्हणतो. पूर्वी FI म्हणायचे, आता FPI. सो त्यांना डायरेक्ट ट्रेड करता येत नाही. सो त्यांना कोणतरी केअरटेकर लागतो लोकली. म्हणजे त्यांची सगळे ट्रान्झॅक्शन आहेत दे आर ओव्हरलुक्ड बाय कस्टोडी. जे समजा गोल्डमन सॅक्स ट्रेड करतो इकडे, सो ही नीड टू हॅव वन कस्टडी. मे बी HSBC, CP, टॉयश, कोणी असेल. सो कस्टडीचा रोल काय असतो, त्याच्या असेट्सची काळजी घेणं, जे पण शेअर्स खरेदी विक्री होते ते सगळं मॅनेज करणं. तसे रिटेलमध्ये आम्हाला डिपॉझिटरी पार्टिसिपंट असते. येस. सो मग त्याचे डिव्हिडंड, कॉर्पोरेट ॲक्शन, सेटलमेंट, त्यांच्या काय क्वेरीज आहेत, हे सगळी कामं जी आहेत ना ही कस्टडीमध्ये जातात. त्यामुळे कस्टडीमध्ये खूप जास्त रिक्वायरमेंट असते हे सगळं हँडल करणारी. आणि तिकडे अगदी एंट्री लेवलपासून वरच्या लेवलपर्यंत सगळ्यांना संधी मिळू शकते. म्हणजे प्लेन ग्रॅज्युएट असतील तर त्यांना सुद्धा एंट्री मिळू शकते. बिकॉज मोस्ट ऑफ द पार्ट इज प्रोसेसिंग. म्हणजे ज्यांना सेल्समध्ये कम्फर्टेबल नाही आहेत किंवा डीलिंगमध्ये कम्फर्टेबल नाही आहेत, त्यांना ऑपरेशन्समध्ये कम्फर्टेबल आहेत. सो त्यांना कस्टडी विल बी द एंट्री पॉईंट. बिकॉज तुम्ही कस्टडीमध्ये जर एक्सपिरियन्स घेतला तर मे बी तुम्हाला ब्रोकरकडे पण चान्स नव्हतं. सो कस्टडीमध्ये असे बरेच ही सगळी प्रोसेस कामं होतं. त्यामुळे तिकडे तुम्हाला ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट, CA, MBA या सगळ्यांचीच गरज लागते. आणि क्लायंटला फेसिंग करणार जे असतात ते थोडे MBA वगैरे केलेले असतात जे क्लायंटला फेस करतात. आणि बाकी प्रोसेसिंग एंट्री लेवलचे करू शकतात. सो दिस इज वन ऑफ द बेस्ट थिंग एंट्री पॉईंट टू एंटर इन दिस वर्ल्ड. अच्छा. आपण रोल्स बघितले, त्यासाठी काय लागतं तेही बघितलं. आता सध्या जगात जे काय चाललंय AI आणि अल्गो ट्रेडिंग पण बऱ्याच वर्षापासून आहे, पण आता रिटेलमध्ये सुद्धा ते येतं. तर या 2 गोष्टींमुळे
तुमच्या इंडस्ट्रीत काय फरक पडला आहे का? काही जॉब्स गेले आहेत का? किंवा काही नवीन जॉब्स निर्माण झाले आहेत का? आता एआय आणि अल्गो दीज आर द बज वर्ड्स. म्हणजे आता प्रत्येकाच्या तोंडून आपण एआयचं ऐकतो. अल्गो हे फार पूर्वीपासून आहेत. इन्स्टिट्यूशनमध्ये तर आहेच ते, पण आता रिटेल इंडस्ट्रीमध्ये अल्गो आणि एआयचा खूप मोठ्या प्रमाणावर उपयोग केला जातोय. सो आपण पहिलं समजून हे दोन एआय आणि अल्गो काय. सो अल्गो इज बेसिकली एक्झिक्युशन साईडला असतं. म्हणजे अल्गो ही एक सिस्टम आहे की तुम्ही जिकडे काही कंडिशन, काही कोडिंग करून तुमच्या त्या कंडिशन त्या कोड करू शकता आणि मग तुमचे ट्रेड एक्झिक्यूट करायला हे हेल्प करतं की जे ॲक्युरेट असतील, जे एरर फ्री असतील आणि सगळ्यात इम्पॉर्टंट जे फास्ट असतील. म्हणजे जे मॅन्युअल डिलिंगमध्ये तुम्हाला 2 सेकंद लागतील ट्रेड टाकायला, इथे फ्रॅक्शन ऑफ सेकंडमध्येच तुमचा ट्रेड जातो. सो अल्गोने हे ट्रेडिंगचं सगळं चित्र चेंज केलं. सो अल्गो इज बेसिकली एक्झिक्युशन फास्ट, ॲक्युरेट, एरर फ्री करायला अल्गोचा यूज होतो. सो आत्ता सध्याच्या काळामध्ये तर बरेच ब्रोकर अल्गो सिस्टम्स तयार करत आहेत. बऱ्याचशा प्रायव्हेट कंपन्या आहेत ज्या फ्लोट होत आहेत की जे अल्गो प्लॅटफॉर्म तयार करत आहेत आणि मग ते ब्रोकरशी कनेक्ट करत आहेत. त्यामुळे इकडे भरपूर संधी आल्या. आणि म्हणजे मी एक रिटेल ट्रेडर आहे, तर एखाद्या प्लॅटफॉर्मवर जाऊन मी माझा अल्गो सेटअप करून तो माझ्या ब्रोकिंग अकाउंटशी लिंक करून ती ऑर्डर मी देऊ शकतो. येस, म्हणजे अल्गो प्लॅटफॉर्म असे प्लॅटफॉर्म आहेत बनवले की जिथे रेडीमेड स्ट्रॅटेजीज कोणतरी कोड केलेल्या आहे, तर कोणी म्हणजे थर्ड पार्टी पण कोड करून देऊ शकते. त्या स्ट्रॅटेजीज यू हॅव टू सबस्क्राईब. त्यांची प्लॅटफॉर्म फीज द्यावी लागते आणि ते तुमच्या ब्रोकरची API त्यांना द्यावी लागते. सो ते कनेक्ट होतात. सो तो कोणी त्याचा यूज करू शकतो. बरोबर. तर दिस इज फॉर एक्झिक्युशन अल्गो. आणि एआय इज व्हेरी ब्रॉड कन्सेप्ट. पण याच्यामुळे मग IT चे जॉब्स बरेच वाढले असतील नाही? हो, एआयमुळे बरेच वाढले बिकॉज आता ज्या सगळ्या कंपन्या प्लॅटफॉर्म फ्लोट होत आहेत नवीन नवीन अल्गोचे, तर त्यांना माणसं हवे, कोडिंग करणारे माणसं हवे, स्ट्रॅटेजी बिल्ड करणारे माणसं हवे, ते टेस्टिंग करणारे माणसं हवे. सो इकडे बऱ्याच IT बॅकग्राऊंडवाल्यांना किंवा ज्यांनी अगदी तुम्ही MBA, CA ज्यांचे अनालिटिकल स्किल्स चांगले आहेत, ज्यांना ITचं नॉलेज आहे कोडिंगचं, जावा केलेलं असतात किंवा पायथॉन इज नाव व्हेरी फेमस वर्ड. तर पायथॉन केलेले असतात. सो ह्या सगळ्या लोकांना इथे अल्गो ट्रेडिंगमध्ये त्यांना काहीतरी करिअर संधी उपलब्ध होतात. आणि AI बद्दल काहीतरी सांगत होते तुम्ही. आणि दुसरा एआय इज अ व्हेरी ब्रॉड कन्सेप्ट. म्हणजे अल्गो इज ओनली फॉर एक्झिक्युशन, पण एआयने पूर्ण इंडस्ट्री चेंज केली आहे ॲज अ ब्रोकिंग इंडस्ट्री. एआय म्हणजे एआयचा यूज असा होतो की आपल्याला एआय प्रत्येक मॅन्युअल प्रोसेस कशी ऑटोमेट करता येईल, कशी ती एलिमिनेट करता येईल आणि आपली एफिशियन्सी वाढेल यासाठी उपयोग होतो. म्हणजे एआयने असं नाही की एआय आले म्हणून जॉब्स केले, तर एआय आल्यामुळे एफिशियन्सी वाढली. सो जी कामं मॅन्युअली रिपिटेटिव्ह कामं जी आहेत, फॉर एक्झाम्पल कंप्लायन्स डिपार्टमेंटमध्ये लेटर ड्राफ्टिंग करणं एखाद्या फॉर्मॅटमध्ये, ते पूर्वी मॅन्युअल करायला लागायचं. आता एआयमुळे ते अगदी काही सेकंदात तयार होतं. रिसर्चला खूप हेल्प झाली. रिसर्च डिपार्टमेंटमध्ये पूर्वी सगळे आर्टिकल्स वाचा, 10 वेबसाईट चेक करून तिकडनं माहिती काढा वेगवेगळ्या वेबसाईटवरून. ती सगळी कामं आता एआय करतो. कारण की एक तुम्ही प्रॉम्प्ट दिला व्यवस्थित की सगळा डेटा रेडी होतो, फॉर्मॅटमध्ये होतो, हव्या त्या वर्जनने तुम्हाला करता येतं, डिझायनिंग करता येतं. सो एफिशियन्सी वाढली. म्हणजे पूर्वी जे ब्रोकरला 1000 क्लायंटला सर्व्ह करायला जी टीम लागायची, आता तेवढ्याच टीममध्ये ब्रोकर मे बी 3 to 4 टाइम्स जास्त क्लायंटला कॅटर करू शकतो, त्यांना सर्व्हिस देऊ शकतो. सो हे जे ऑटोमेशन चालू आहे एआयमुळे, दॅट इज फॉर वेल बिंग ऑफ दिस इंडस्ट्री. जसे जॉब वगैरे गेले नाही, फक्त जॉब मॅन्युअल आहेत ते ऑटोमेट झाले आणि जे मॅन्युअल कामं करत होते त्यांना स्वतःचा स्किल सुधारून ते नवीन जॉब आणि मुख्य म्हणजे ॲक्युरसी आली त्यात. ॲक्युरसी आली आणि खूप स्पीड आलं. सो ह्या दोन्ही गोष्टीमुळे ब्रोकिंग इंडस्ट्री खूप 90 डिग्री चेंज झाला असं म्हणतात. आता एआयमध्ये खूपच चेंजेस होत आहेत. सो वी आर म्हणजे आपण जे मॅन्युअल करून खूप ऑटोमेटेडकडे चाललो आहे, खूप ट्रान्सपरन्सीकडे चाललो, एरर फ्री होत चाललेलो आहे. जे एरर व्हायचं ते आता होत नाही आहे. आणि ज्यांना वेळच नाही ट्रेडिंग करा, ते अल्गो ट्रेडिंगचा यूज करून
त्यांना सबस्क्राईब करून त्यांची फीस प्लॅटफॉर्म फीस क्रिएट करून ट्रेडिंग करू शकतात. अच्छा. सो दिस इज गुड फॉर दिस इंडस्ट्री. ओके. खूप छान माहिती मिळाली. शेवटच्या सेगमेंटमध्ये आपण आता आलेलो आहोत. शेवटचा सेगमेंट स्टॉक ब्रोकिंगच्या दृष्टीने आपलं अजून पुढे डिस्कशन बाकी आहे. तर त्याआधी आपण एक रॅपिड फायर राऊंड घेऊ आणि उत्तर दोघांनी एक साथ द्यायचं. रेडी? काय प्रेफर करता, ट्रेडिंग और इन्व्हेस्टमेंट? इन्व्हेस्टमेंट. इन्व्हेस्टमेंट फॉर लॉंग टर्म वेल्थ क्रिएशन आणि ट्रेडिंग फॉर ॲडव्हेंचर, डेली प्रॉफिट लॉस इन्कम. ओके, दोन्ही डगरींवर पाय ठेवायचं. मॅन्युअल ट्रेडिंग की अल्गो? बोथ हॅज इट्स रिलेव्हन्स. आत्ता तरी, भविष्यामध्ये कदाचित AI मुळे अल्गो जास्त प्रिफर करतील. इंट्राडे अल्गो आणि इन्व्हेस्टमेंट मॅनेजर. ओके. कुठला जॉब प्रेफर करा, सेल्स और रिसर्च? रिसर्च. सेल्स. इन्व्हेस्टमेंट कशी प्रेफर करा, डायरेक्ट की म्युच्युअल फंडच्या थ्रू? म्युच्युअल फंडच्या थ्रू मी तरी. फॉर लाईफ गोल म्युच्युअल फंड, फॉर स्विंग ट्रेडिंग डायरेक्ट. ओके. अशा प्रकारे आपण या सेगमेंटच्या शेवटाला आलेलो आहोत. ग्रीड आणि फिअर म्हणजे हाव आणि भय या दोन गोष्टींवर ही इंडस्ट्री चालते. आणि लाल आणि हिरवा हे दोन रंग महत्वाचे. या दोन रंगांच्या आणि दोन भावनांच्या विविध छटांचा हा खेळ म्हणा किंवा व्यवसाय म्हणा. पण या भावनांच्या आणि रंगांच्या पलीकडे जाऊन रोजचं काम निर्विकारपणे करणारे हे स्टॉक ब्रोकिंग मधले जॉब्स आहेत. कारण मार्केट वर असो खाली असो काही असो, हे जॉब तर आहेतच आणि त्यांना त्यांचं काम करावंच लागतं, इरेस्पेक्टिव्ह ऑफ वेदर मार्केट इज ग्रीन और रेड. तुमचं मूळ शिक्षण कितीही असो, तुम्ही जोपर्यंत नवीन शिकायची तयारी ठेवता, नवीन तंत्रज्ञान आत्मसात करायची तयारी ठेवता, तोपर्यंत तुम्हाला या संधी आहेत. नोकऱ्यांसोबतच आपण आता बघितलं तसं रिसर्च अनालिस्ट सारखे जे रोल्स आहेत हे खरं तर नोकरी सुद्धा आहे याच्यात आणि म्हटलं तर स्वयंरोजगार देखील आहेत. कारण तुम्ही इंडिपेंडेंट रिसर्च अनालिस्टचं काम करू शकता. पण मार्केटमध्ये पैसे कमवण्याचा हा एकच मार्ग नाही. आता आपण बघू की क्लायंटसाठी लॉंग टर्म वेल्थ क्रिएट करता करता आपलं करिअर कसं करता येईल ते म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युशनच्या थ्रू. आता आपण यावर थोडी एक नजर टाकू.